ही माझी मुलगी प्रवर्तिका. तिला सर्दी, खोकला, कफ जास्त होता. 1 महिना झाला, म्हणजे आता पूर्ण तिचं क्लिअर झालंय. थोडंसं कमी आहे, म्हणजे अजून 1 कोर्स तिचा चालू आहे. तर चेहऱ्यावरती पण तिच्या भरपूर डाग होता, ते आता कमी आहे. हातावरचे पण कमी आलेत भरपूर, म्हणजे 60-70-80% पूर्ण कमी झालंय. थोडं आता नॉर्मल आहे. ओके. आधी तिला काय काय त्रास व्हायचा आधी खोकल्याचा? खोकला, कफ व्हायचा, सर्दी, पोटात असं उलटीसारखं व्हायचं, पोटात असं दुखायचं, तिच्या हं, पाय दुखायचं. हं, हं, ते हं. पूर्ण आता कमी झालंय. अच्छा. आता ते ह्याच्यात फेस वगैरे येतो का कफाचा किंवा नाही नाही बाकी काय त्रास? नाही अच्छा. तुला कसं वाटतंय नॉर्मल. प्रवर्तिका? बरं वाटतंय? आता आवडतात गोळ्या तुला घ्यायला? खूप आवडतात? गोड गोड गोळ्या? ओके. थँक्यू बोल.